नमस्कार, मी उज्ज्वला फूड कॉर्नर MS12 मध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे। आज आपण बनवणार आहोत रोज डिलाइट किंवा त्याला आपण गुलकंदाचे लाडू असेही म्हणू शकतो। सणासुदीला सुरुवात झालेली आहे आणि आपण बाजारातून मिठाई विकत घेतो त्यापेक्षा घरच्या घरी आपण झटपट अशी ही रेसिपी तयार करू शकतो आणि भरपूर टेस्टी आणि स्वादिष्ट अशी ही असते। त्याच्यामुळे चला झटपट सुरुवात करूया आजच्या रेसिपीला। रेसिपी शेवटपर्यंत बघा, घरी ट्राय करा आणि आवडली असेल तर आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राइब करायला अजिबात विसरू नका। धन्यवाद। चला तर मग लाडू करण्याची सुरुवात करूया आपण। इथे ड्रायफ्रूट घेतले 1 वाटी, काजू बदाम पिस्ता घेतलाय मी। हे रोस्ट करून घ्यायचे आहे मंद आचेवर आपल्याला 2 ते 3 मिनिटं। आता हे आपण मिक्सर मधून बारीक करून घेऊया, पावडर करून घ्यायची आहे याची। आपल्याला पाहिजे असेल तर यामध्ये आपण अक्रोड किंवा आपल्याला जे ड्रायफ्रूट आवडत असतील ते यामध्ये ऍड करू शकतो। अजून इथे डेसिकेटेड कोकोनट घेतले आहे आपण, अर्धी वाटी डेसिकेटेड कोकोनट आहे हे। आपण याचे प्रमाण कमी जास्त करू शकतो आपल्या आवडीनुसार। गुलकंद आहे, गुलकंद घ्यायचे आहे आपल्याला। आपण जेवढं ड्रायफ्रूट घेतले त्याप्रमाणे मी येथे 4 मोठे चमचे गुलकंद घालून घेणार आहे। गुलकंदामुळे याचा सुगंध फार छान सुटतो आणि खायलाही फार टेस्टी लागतात। फार सोपे आणि झटपट होणारे लाडू आहे, लहान मुलेही याला पटकन असं करू शकतात। आता हे सर्व मिश्रण आपण व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहे, सर्व एकजीव करायचे आहे आणि छान असे याचे छोटे छोटे लाडू वळून घ्यायचे आहे। फार झटपट होणारी रेसिपी आहे। बाजारातून मिठाई विकत आणण्यापेक्षा घरच्या घरी फार स्वादिष्ट असे लाडू आपले पटकन तयार होतात। असे व्यवस्थित आपल्याला छान असे हे बघा वळून घ्यायचे आहेत गोल गोल। आता याला आपण इथे गुलाबाच्या पाकळ्या घेतलेल्या आहे मी, यामध्ये याला असं घोळून घ्यायचं आहे, म्हणजे ते दिसायलाही फार छान दिसतात आणि खाताना आपल्या तोंडात गुलाबाची पाकळ्या आल्यानंतरची टेस्टही फार छान लागते। हे बघा छान असे आपले लाडू पटकन बनवून तयार होतात। कशी वाटली रेसिपी मला कमेंट करून नक्की सांगा। रेसिपी आवडली असेल तर आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राइब करायला अजिबात विसरू नका।